तर मंडळी आता आम्ही जातो पळसाची पानं आणू, कारण नॅचरल पद्धतीने स्टीलच्या ताटामध्ये खाण्यापेक्षा नॅचरल जे आहे आपल्याला देवाने दिलेले आहेत ते खायला खूप मजा येते. चला तर मी तुम्हाला पळसाचं झाड दाखवते आणि त्याची पानं. मम्मी ही असत पळसाची पानं. अगोदरच्या काळात भांडी वगैरे जास्त एवढ्या प्रमाणात किंवा डिस्पोजल प्लेट नसायच्या, त्यामुळे अशा पानांचा वापर केला जायचा. आणि या पानांना असा शेप द्यायचे, असा शेप देऊन यामध्ये हिराने किंवा काठीने टोचलं जायचं इथून, आणि यात मग अशी भाजी घेऊन हाताने खायची. तर अगोदरची परंपरा आहे ही, वडिलोपार्जित आहे ही परंपरा. आजोबांनी, आपल्या पंजोबांनी, आजीने शिकवलेली तीच आता आपण फॉलो करायची आहे. तुम्ही पण नक्की करा. तर आता मी पानं काढते बघा. चला.